चिपळूण पंढरपूर राज्य मार्गावरील कराड शहरालगत असलेल्या नवीन कृष्णा पुलाचं काम गेल्या 3 वर्षांपासून संथगतीनं सुरू आहे. नवीन कृष्णा पूल वाहतुकीसाठी लवकरात लवकर खुला करावा अशी मागणी कराडकरांनी केली आहे. पाहुयात साताराचे प्रतिनिधी विकास भोसले यांनी केलेला हा ग्राउंड रिपोर्ट. चिपळूण पंढरपूर विजापूर हा जो राज्यमार्ग आहे या राज्यमार्गावरील कराड शहराच्या नवीन कृष्णा पुलावर मी उभा आहे. या कृष्णा पुलाचं काम 35 ते 40 कोटीचं या कामाला मंजुरी मिळाली 3 वर्षापासून आणि ह्या कामाला सुरुवात झाली. मात्र गेले 3 वर्ष अजून हे काम अपूर्ण आहे. खरं तर अनेक वेळा या ठिकाणी मशिनरी आल्या, मशिनरी निघून गेल्या, मात्र अजूनही बांधकाम विभाग सांगतोय की अजून या काम हे पूर्णत्वास नाही. मात्र हा जो नवीन कृष्णा पूल आहे तो एकूण तब्बल 125 फूट उंचीचा हा कृष्णा पूल आहे आणि या कृष्णा पुलाच्या नवीन कृष्णा पुलामुळं मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडीसुद्धा कमी होणार आहेच. मात्र जी कराडहून जाणारी वाहतूक आहे, मसूर असेल, पुसेसावळे असेल, याचबरोबर विजापूर, पंढरपूर आणि कोरेगाव या ठिकाणी जाणारे आणि महत्त्वाचं म्हणजे जे सैदापूर विद्यानगरला जे कॉलेज जो परिसर आहे, सुमारे 20,000 विद्यार्थिनी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. यामुळं ह्या पुलावर एकेरी वाहतूक असल्यामुळं ही वाहतूक कोंडी ही नित्याची आहे. मात्र या पुलाचं काम जवळजवळ पूर्ण झालं असून उद्घाटनाविना हे काम गेल्या काही दिवसापासून ठेकेदारानं हे बंद ठेवलेलं आहे. मात्र यासाठी स्वतः खासदार श्रीनिवास पाटील यांनी लोकसभेमध्ये आग्रही मागणी केली की या पुलाचं उद्घाटन लवकरात लवकर व्हावं. याचबरोबर स्वतः पालकमंत्र्यांनीसुद्धा या ठिकाणी मागणी बऱ्याच वेळा केली. मात्र याकडं बांधकाम विभाग गांभीर्यानं का घेत नाही हा मोठा प्रश्न आहे. आता आपण पाहूया या हा जो नवीन कृष्णा पूल आहे हा कृष्णा पूल अत्याधुनिक पद्धतीने तयार करण्यात आलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या कृष्णा पुलाची जी उंची आहे ते नदीपासून 125 फूट उंचीवर आहे. या पुलाची लांबी जी आहे ते 320 मीटर या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर 40 मीटरचे 8 गाळे या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. सिंगल सेल बॉक्स गर्डरचे हे स्लॅब या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. याचबरोबर पुलावर लाईटची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. मात्र अजूनही ठेकेदाराने या ठिकाणी लाईटची सोय केलेली नाही. मात्र पूर्णत्वाच्या काळात हे करण्यात येईल आणि सुमारे 100 वर्ष या पुलाचं आयुर्मान पकडून या ठिकाणी हा 35 कोटीपेक्षा जास्त खर्चाचा हा पूल आहे तो तयार करण्यात आलेला आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून, काही वर्षापासून म्हणता येईल की ह्या या पुलाचं काम अत्यंत संतगतीनं सुरू होतं. मात्र आता सध्या जवळजवळ 99% काम पूर्ण असूनही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेला हा नवीन कृष्णा पूल, कराडचा नवीन कृष्णा पूल सुरू कधी होणार याकडे सर्व वाहनधारक असतील, नागरिक असतील, या सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कॅमेरामन सागरसह विका भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, कराड, सातारा.